चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक व चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी काव्या हनुमंत जगताप, अनेकांत इंग्लिश मीडियम स्कूलची इयत्ता 6वीची विद्यार्थिनी आपल्यासोबत विषय मांडत आहे निसर्ग माझा सोबती. निसर्ग माझा सोबती रममान मी निसर्ग संगती. निसर्ग माझा सोबती रममान मी निसर्ग संगती. डोंगर दऱ्या मने हिंडती तरंग लहरी मी नदी सागरी. मी नदी सागरी. माणसाला आपल्या पंखाखाली जगण्याचे सौख्य देणारा निसर्ग हा प्रत्येकाच्या जीवनातील एक महत्त्वाचा सोबती आहे. निसर्गाच्या हातामध्ये विश्वासाने आपला हात गुंफून घेतला की जगण्याची ती मौज अनुभवता येते. निसर्गाच्या सहवासात मानवाला समाधान प्राप्त होतं. निसर्ग हा मानवाच्या जीवनातील एक अविभाज्य घटक आहे. तो आपला दाता आहे. त्याच्याशिवाय आपले अस्तित्व नाही. म्हणूनच त्याचे संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. परंतु माणूस आपल्या स्वार्थी वृत्तीमुळे निसर्गाकडे दुर्लक्ष करत आहे. गरजेपेक्षा जास्त उपयोग करून निसर्ग वैभवाची लूट करत आहे. निसर्गाचे सौंदर्य जपले पाहिजे. निसर्गाचा तोल सांभाळला पाहिजे. सदाहरित निसर्ग माणसाचे मन प्रफुल्लित करतो व त्याला खरी शांतता देतो. निसर्गरूप हे भव्य, दिव्य व पूजनीय आहे. म्हणूनच तर श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वताची पूजा केली. आर्यांच्या काळातील निसर्ग देवता पूजनीय होत्या. म्हणून आपल्यालाही आपलं नातं निसर्गाशी जोडलं पाहिजे. निसर्ग हा माणसाला अगदी भरभरून देतो. निसर्ग हा निस्वार्थी वृत्तीने आपल्याला सगळं काही देत असतो. पण मानव सतत आपला स्वार्थ साधत असतो. वृक्षतोड करतो, इमारती व बंगले बांधण्यासाठी जंगलतोड करतो. माणसाचे हेच कृत्य पृथ्वीच्या विनाशास कारणीभूत ठरत आहे. प्रदूषणाचे प्रमाण देखील वाढले आहे. जर हे सगळं असंच चालू राहिलं तर पृथ्वीचा विनाश हा अटळ आहे. कळत नकळत मानव हा आपल्या जीवनाचा विनाश करायला निघाला आहे. पण ही गोष्ट त्याच्या लक्षात येत नाहीये. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, निसर्ग संगती सदा घडो, मंजुळ पक्षी गान कानी पडो. कलंक प्रदूषणाचा झडो, वृक्षतोड सर्वथा नावडो, सर्वथा नावडो. निसर्ग हा दानशूर आहे. निसर्ग हा दाखवत नाही, तो कृती करतो. फळा फुलांनी भरलेल्या बागा वेली पाहिल्या की मला संत तुकारामांचा एक अभंग आठवतो. पहा फुलांच्या बाग फळांची केली जाग. पहा फुलांचा बाग फळांची केली जाग. सारे सुखाचे रांग तुझं पायी तुझं पायी. म्हणजेच आपल्याला मिळणारे प्रत्येक सुख, प्रत्येक आनंद तो निसर्गामुळेच. झाडं, फळं, फुलं हे आपले जीवन समृद्ध करतात. पण मानव कधी कधी विषमतेने वागतो. पण निसर्ग तसं करत नाही. तो कोणताच भेदभाव कधीच करत नाही. म्हणून तुम्हाला माणसापेक्षाही जवळचा समजला. निसर्गासारखा मित्र आपणास कधी लाभणार नाही. आयुष्यात असे मित्र आपल्याला प्रेम व प्रकाश देत राहतात. म्हणूनच निसर्गाशी मैत्री टिकवून ठेवताना मला म्हणावेसे वाटते, निसर्गा तू आहेस माझा सोबती. निसर्गा तू आहेस माझा सोबती. जन्मभर होतील ना तुझ्या माझ्या गाठी भेटी. तुझ्या सानिध्यात राहून मन झाले आहे निर्मळ. तुझ्या सानिध्यात राहून मन झाले आहे निर्मळ. असे वाटते राहावे नेहमीच तुझ्याजवळ. असे वाटते राहावे नेहमीच तुझ्याजवळ. मित्रांनो, निसर्ग हा आपला खरे शिक्षक आहे. नदी सांगते सतत पुढे वहा, थांबू नका. डोंगर सांगतो उंच स्वप्न बाळगा, पण स्थिर राहा. झाडे शिकवतात छाया द्या, फळ द्या, निस्वार्थ जगत राहा. नाधो महानोर यांनी पावसाचं उत्तम वर्णन केले. हिरवीगार ग झाडी, हिरवी हिरवी झाडी. हिरवगार ग झाडी, हिरवी हिरवी झाडी. डोंगर दऱ्या हिरव्या, धरती सगळी झाडी, धरती सगळी झाडी. म्हणजेच पावसामुळे संपूर्ण धरती एक हिरव्या वस्त्राने सजते. निसर्ग हा सौंदर्याचा खरा आरसा आहे. पण आज आपण या सोबत्यांची कदर केली आहे. वृक्षतोड केली, नद्या प्रदूषित केल्या, हवेत धूर भरला. आज निसर्ग जखमी आहे. म्हणूनच आपले कर्तव्य आहे की आपण झाडे लावली पाहिजे, पाणी वाचवलं पाहिजे, प्रदूषण थांबवलं पाहिजे. कारण निसर्ग वाचवणे म्हणजे भविष्य वाचवणे आहे. जाता जाता फक्त एवढेच बोलेल की निसर्ग हा माझा सोबती नाही तर माझा जीवन दाता आहे.